नमस्कार. अपूर्वा आनंद किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत चिकन खीमा बटाटा. चला तर मग आता आपण हे चिकन खीमा आणि बटाटा कसं बनवायचं ते पाहूया. पाव किलो चिकनचा खीमा घेतलेला आहे मी. 2 बटाटी सोलून आणि चिरून घेतलेले आहेत मी. काळी पडू नये म्हणून मी अशी पाण्यात घालून ठेवलेली आहेत. 2 कांदे उभे चिरून घेतलेले आहेत. 1 टोमॅटो चिरून घेतलेला आहे. 2 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत. 4-5 लसूण पाकळ्या आणि 1 इंच आलं हे मी किसून घेतलेलं आहे. फोडणीसाठी मी हा अख्खा गरम मसाला घेतलेला आहे. हे 8-10 काळी मिरी आहेत. 1 तजचा तुकडा आहे आणि 5-6 लवंग. हे स्टार फूल आहे, 1 तुकडा घेतलेला आहे आणि जावित्रीचा 1 तुकडा घेतलेला आहे. 1 टेबलस्पून धने पावडर, 1 टेबलस्पून गरम मसाला, 1 टेबलस्पून हा मसाला वापरणार आहे मी. हा घरगुती मसाला आहे, घरी बनवलेला लाल भंडारी मसाला. त्यानंतर मीठ आपण चवीप्रमाणे वापरणार आहोत. अर्धा टेबलस्पून हळद वापरायची आहे. चला तर आता आपण हा खीमा बनवायला घेऊयात. तर मी हा एक पॅन ठेवलेला आहे गॅसवर. याच्यामध्ये आपल्याला 1 ते 1.5 टेबलस्पून एवढं तेल घालून घ्यायचं आहे. तेल तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तेल गरम झालं की प्रथम आपण हा अख्खा गरम मसाला आहे तो घालून घेऊया. हा गरम मसाला छान तडतडला. त्याच्यामध्ये कांदा घालूया. कांदा 1-2 मिनिट परतून घेऊया आपण. कांदा 2 मिनिट परतलेला आहे. आता कांद्याचा कलर बदलायला लागला दिसेल तुम्हाला. थोडा सोनेरी होत आहे. त्याच्यात मिरच्या घालून घेऊया. हिरव्या मिरच्या चिरलेल्या आहेत त्या.
नाहीतर मिरचीसोबत थोडासा परतूया कांदा. कांदा 2 ते 3 मिनटं चांगला परतून झालेला आहे. कलर थोडासा बदललेला आहे. जास्त शिजवणार नाही आहे मी याला. आता याच्यामध्ये टोमॅटो घालते, कारण टोमॅटो शिजताना सुद्धा पुन्हा तो कांदा शिजेल. टोमॅटोसुद्धा अगदी 2 मिनिट परतणार आहे. ते असे अख्खेच राहिले तरी चालतील. आता आपण याच्यात घालूया आलं आणि लसूण. आलं आणि लसूण मी किसून घेतलेलं आहे, पेस्ट नाही केली. सगळ्या वस्तू अगदी 2-2 मिनिटासाठी परतून घ्यायच्या आहेत. आलं लसूण झालेलं आहे परतून. आता एक अर्धा टेबलस्पून, म्हणजे हा एक लहान चमचा आहे, एवढा लहान चमचा एवढी हळद घालायची आहे. मोठ्या टेबलस्पूनने पाहिलं तर ती अर्धा टेबलस्पून होईल. त्यानंतर 1 टेबलस्पून मसाला घालणार आहोत आपण. हे सुद्धा छान परतून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये मी धणे पावडर घालणार आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता याच्यात घालणार आहे मी हा खिमा. मसाल्यामध्ये खिमा छान मिक्स करून घेऊया. खिमा मसाल्यामध्ये छान मिक्स झालेला आहे आपला. हा चिकनचा खिमा असल्यामुळे ह्याला शिजायला जास्त वेळ नाही लागणार, त्यामुळे मी बटाटेसुद्धा याच्यासोबतच घालून घेते. बटाटे शिजले म्हणजे आपला खिमा शिजला समजायचा. खिमा आणि बटाटे छान मिक्स करून घेतलेले आहेत. सगळ्यात शेवटी याच्यामध्ये मी गरम मसाला घालणार आहे. आता आपण याच्यामध्ये 1 वाटीभर पाणी घालून घेऊया बटाटे शिजण्यासाठी, आणि थोडंसं ग्रेव्ही ठेवणार आहे. आता हे पाणी घातल्यानंतर मी झाकण ठेवणार आहे. एक 7 ते 8 मिनिटासाठी आपण शिजू द्यायचं आहे खिमा आणि बटाटे.
10 मिनिट झालेले आहेत. आता आपण उघडून बघूया. त्यातला बटाटा शिजला असेल तर आपलं चिकन किमा तयार आहे समजायचं. बटाटा शिजलेला आहे. मी ह्याच्यात थोडी ग्रेव्ही ठेवलेली आहे. ग्रेव्ही असली की आपण भाताबरोबर खाऊ शकतो किंवा चपाती, भाकरी, नान कशाबरोबरही खाऊ शकतो. तुम्हाला सुक्कं बनवायचं असेल तर सुकंही बनवू शकता ग्रेव्ही आटवूनही. तर सगळ्यात शेवटी आपण याच्यात घालणार आहोत कोथिंबीर. आता चिकन खिमा बटाटा आपला खाण्यासाठी तयार आहे. चिकन खिमा बटाट्याची ही रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडेल. बनवून पहा. आवडली तर लाईक करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.